ठाऊठी नाम धरा कंठी विठोबाचे तयाच्या चिंतने निरसेल संकट त्राण दुर्गट भवसिंधू सांगायचं मत तिथं एकच सत्कर्माचं प्राधान्य आहे, साधूंना भोगाचं प्राधान्य आहे, पशूंना आणि विचाराचं प्राधान्य आहे मनुष्याला, म्हणून माणसाने विचार करावा. पण शास्त्र असं सांगतंय आमच्या जीवनामध्ये विचाराचे 5 फायदे आहेत. पहिला फायदा, लाभ होतो विचारानं, प्रपंच सुटतो विचारानं, मायेतून सुटका विचारानं, अहंकारातून सुटका होते विचारानं आणि मरणाच्या दारातून सुटका होते विचारानं. म्हणून माणसाने विचार करावा. पण माणसं आजही 3 गोष्टीचा विचार करत नाही. स्त्रीगुण करताना विचार करत नाही, 2 पत्नी करताना विचार करत नाही आणि 3 बोलताना माणसं विचार करत नाही. विचार करायचाच असेल ना तर तो एकच करा, माझ्या भगवंताच्या नामाचा. नाम धरा कंठी विठोबाचे विठोबा.